रात्रभर झोप नाही, बाळ सतत उठतं. नो स्लीप ऑल नाईट, द बेबी कीप्स वेकिंग अप. मी झोपते तेव्हाच बाळ उठतं. द बेबी वेक्स अप एक्झॅक्टली वेन आय फॉल अस्लीप. डायपर बदलणं आता रोजचं काम झालंय. चेंजिंग डायपर्स हॅज बिकम अ डेली रुटीन. बाळ झोपलं की मी पटकन सगळी कामं करते. वेन द बेबी स्लीप्स आय रश टू फिनिश एव्हरीथिंग. जेवण थंड झाल्यावरच खायला वेळ मिळतो. आय ओनली गेट टाइम टू ईट वेन द फूड इज कोल्ड. बाळ रडायला लागलं की सगळं सोडून धावावं लागतं. वेन द बेबी क्राईज आय ड्रॉप एव्हरीथिंग अँड रन. आरशात बघायलाही वेळ मिळत नाही. आय डोंट इवन गेट टाइम टू लुक इन द मिरर. आता माझा टाइम टेबल बाळावरच चालतो. माय शेड्यूल नाव रन्स अकॉर्डिंग टू द बेबी. एक हातात बाळ, दुसऱ्या हातात काम. बेबी इज वन हँड, वर्क इन अदर. बाळ शांत असेल तर घरात सगळं शांत वाटतं. इफ द बेबी इज काम, एव्हरीथिंग फील्स पीसफुल. मी थकलेली असते पण बाळासाठी हसते. आय एम टायर्ड बट आय स्टील स्माइल फॉर माय बेबी. झोपेची कमतरता आता सवय झालीय. लॅक ऑफ स्लीप हॅज बिकम अ हॅबिट नाव. बाळ झोपलं की मीही लगेच झोपायचा प्रयत्न करते. वेन द बेबी स्लीप्स आय ट्राय टू स्लीप टू. रडण्याचा आवाज ऐकला की लगेच उठते. आय वेक अप इन्स्टंटली ॲट द साऊंड ऑफ क्राईंग. घर अस्ताव्यस्त असलं तरी बाळ महत्वाचे आहे. इवन इफ द हाऊस इज मेसी, द बेबी कम्स फर्स्ट. कधी कधी कारण नसताना पण बाळ रडतं. समटाइम्स द बेबी क्राईज फॉर नो रिझन. बाळाला झोपवणं हेच सगळ्यात मोठं टास्क आहे. पुटिंग द बेबी टू स्लीप इज द बिगेस्ट टास्क. मी खूप थकलेली असते पण त्याच्याकडे बघितलं की सगळं विसरते. आय एम एक्झॉस्टेड बट आय फॉरगेट एव्हरीथिंग वेन आय सी माय बेबी. बाळ झोपलं की मी शांतपणे बसते. वेन द बेबी स्लीप्स आय फिनिश पीसफुली. फोन वापरण्याचाही वेळ मिळत नाही. आय डोंट इवन गेट टाइम टू यूज माय फोन. दिवस कधी सुरू होतो आणि कधी संपतो कळत नाही. आय डोंट इवन रिअलाइज वेन द डे स्टार्ट्स ऑर एंड्स. बाळाला उचलून फिरवणं आता सवय झालीय. कॅरिंग द बेबी अराउंड हॅज बिकम अ हॅबिट. कधी कधी स्वतःसाठी वेळच मिळत नाही. समटाइम्स आय डोंट गेट टाइम फॉर माय सेल्फ. बाळ हसतं तेव्हा सगळा थकवा निघून जातो. वेन द बेबी स्माइल्स ऑल द टायर्डनेस फेड्स अवे. मी कितीही थकलेली असली तरी बाळासाठी जगते. नो मॅटर्स हाऊ टायर्ड आय एम, आय स्टे अवेक फॉर माय बेबी. रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं. एव्हरी डे आय लर्न समथिंग न्यू. बाळाची छोटी छोटी हालचालही लक्षात राहते. आय नोटीस एव्हरी स्मॉल मुवमेंट ऑफ माय बेबी. मी आधीसारखी राहिले नाही. आता मी आई आहे. आय एम नॉट द सेम एनिमोर. आय एम अ मदर नाव. थकवा असला तरी प्रेम जास्त असतं. देअर इज मोर लव्ह दॅन टायर्डनेस. ही थकवणारी पण सुंदर जर्नी आहे. इट्स अ टायरिंग बट ब्युटिफुल जर्नी. हिंदी ते इंग्रजी शिकण्यासाठी माझ्या हिंदी चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक खाली दिली आहे. थँक्यू.